नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत। नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज। अभिमान असलेली शिवकृपा पतसंस्था एका उत्तुंग अशा इमारतीमध्ये आज प्रवेश केला आणि ही उत्तुंग इमारत नवी मुंबईमध्ये झालेली आहे, मुंबईसारख्या महानगरामध्ये झालेली आहे, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे। या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आमच्या पतसंस्थांचे दोन महत्त्वाचे प्रश्न मला सन्माननीय शरद पवार साहेबांसमोर मांडता आले। त्यात एक महत्त्वाचा मुद्दा असा, पंजाब अँड महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक च्या बाबतीत मुंबईकरांना वेगळं सांगायला नको। भाषणात उल्लेख केला की या पंजाब महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेचे जे वैयक्तिक ठेवीदार आहे त्यांच्या 5 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवी परत मिळालेल्या आहेत, परंतु संस्थात्मक डिपॉझिटर जे आहे, विशेषतः पतसंस्थांचे ठेवीदार, त्यांच्या ठेवी अद्याप परत मिळालेल्या नाही। त्या परत मिळण्याकरता आम्ही पवार साहेबांना विनंती केली की आपण केंद्र सरकारकडं आमचा प्रतिक्रिया विषयाचा पाठपुरावा करावा, अन्यथा आम्हाला रिझर्व्ह बँकेसमोर एक मोठं आंदोलन उभं करावं लागेल। माझे पतसंस्था चळवळीतले सहकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत। आम्ही तुमची मीटिंग झाल्यानंतर आमची तीच मीटिंग आहे, आम्हाला न्याय तर दिला नाही पण आमच्यावर अन्याय केलेला आहे। PMC बँकेच्या बाबतीमध्ये त्यांनी आमच्या हरकती मागवल्या होत्या, पतसंस्थांच्या जवळपास 800 कोटी रुपयाच्या ठेवी तिथं अडकलेल्या आहेत। तरीसुद्धा पतसंस्था सगळ्या सक्षमपणे उभ्या आहेत। पतसंस्थांची आर्थिक परिस्थिती एवढी भक्कम आहे की आमचा CRR आम्ही मेंटेन केलेला आहे, SLR मेंटेन केलेला आहे, त्याच्यामुळे कुठल्याही पतसंस्थेला धोका नाही। पण आमच्याकडचे पैसे हे ठेवीदारांचे पैसे आहे, ठेवीदारांच्या कष्टाचे पैसे आहेत, आणि आम्ही ज्या संस्था उभारल्या 25-25, 30-30, 40-40 वर्ष आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावून व्रतस्रव या संस्था ज्या आम्ही उभारलेल्या आहेत, आणि त्या व्रतस्थ माध्यमातून आम्ही उभारलेल्या ज्या ठेवी आहेत त्या PMC बँकेमध्ये अडकल्या। PMC बँकेत आम्ही का ठेवल्या, PMC बँक ही देशातल्या टॉप 5 बँकांमधली बँक समजली जात होती, पण दुर्दैवानं ते खोटं ठरलं। आणि याच्यामध्ये जाहीरपणे आम्ही आरोप करतो दरवेळेस, याच्यामध्ये PMC बँकेचं व्यवस्थापक मंडळ ज्याप्रमाणे दोषी आहे त्याप्रमाणे रिझर्व्ह बँकसुद्धा याला जबाबदार आहे। सातत्यानं दरवर्षी बँकांचं ऑडिट रिझर्व्ह बँक करत असते, त्यांच्या हे लक्षात आलं नाही का? त्यांच्या जर लक्षात आलं नसेल ते सुद्धा याच्यामध्ये गुन्हेगार आहे। आम्ही जाहीर मागणी करणार आहोत, आम्ही आज निर्णय घेतोय की रिझर्व्ह बँकेच्या विरोधात मोर्चा काढायचा। वैयक्तिक ठेवीदारांनी जे मोर्चे काढले त्यांची ताकद मर्यादित होती, आम्ही जर रिझर्व्ह बँकेवर मोर्चा काढला तर 2016 साली आम्ही मोर्चा काढला होता रिझर्व्ह बँकेवर। नोटाबंदीनंतर 2 लाख कार्यकर्ते आझाद मैदानावर जमले होते, रिझर्व्ह बँकेवर आम्ही मोर्चा काढला होता। तसा मोर्चा काढण्याची वेळ केंद्र रिझर्व्ह बँकेनं आमच्यावर येऊ देऊ नये। आता पवार साहेबांनी आम्हाला आता जाहीरपणे आश्वासन दिलं, तुम्ही दिल्लीला या, मी सहकार मंत्र्यांची आणि पंतप्रधानांची तुमची भेट घालून देतो। मी सध्या PMC बँकेच्या विषयावर आपण बोलतो, याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्राचं सहकार तत्वसुद्धा सहकार चळवळ चालवायला समर्थ आहे, सक्षम आहे। उलट त्याच्यामध्ये आमची एवढीच इच्छा आहे की सहकारी पतसंस्थांच्या चळवळीला किंवा एकूणच सहकार चळवळीला स्वायत्तता मिळाली पाहिजे। 97 घटनादुरुस्ती झाली, त्याच्यामध्ये जे प्रमुख मुद्दे होते, सहकारी संस्थांना स्वायत्तता मिळाली पाहिजे, लोकशाही झाली पाहिजे तिथं, आणि पारदर्शीपणा आला पाहिजे। हे स्वातंत्र्य आमचे हिरावून घेतलेले सरकारने, आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा PMC बँकेचा मी आपला आत्ता समोर मांडला, शरद पवार साहेब आमची भेट घालून देणार आहे, ती भेट घातल्यानंतर सुद्धा आमचा प्रश्न सुटला नाही, आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही। महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून आमचे संस्थापक वसंतराव शिंदे राज्य फेडरेशनचे
पतसंस्थांना एक शिस्त लावण्याचा प्रयत्न करतोय आम्ही, त्यांच्यावर अघोषित नियंत्रण आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना चांगल्या कामाची सवय लावतोय. त्याच्यामुळे गेल्या विशेषतः 3 ते 4 वर्षात एकही पतसंस्था अडचणीत आल्याचं उदाहरण तुम्हाला दिसणार नाही. त्याउलट सरकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका ज्या अडचणीत येत आहे आणि तिथे जे काही घोटाळे होत आहे, आजच जाहीर गेला 28,000 कोटी रुपयाचा घोटाळा, तसं आमच्या एकही पतसंस्थेमध्ये सुदैवानं घोटाळा झालेला नाही आणि होणारही. ह्या ज्या पतसंस्थांच्या ज्या व्यथा आहेत त्या खरोखर आहेत, कारण प्रॅक्टिकली जे सरकारातले जे कायदे बनवले पहिल्यापासून सुरुवातीपासून आणि त्याच्यामध्ये जे 97 घटनादुरुस्ती आता जी झाली त्याच्यामध्ये नियामक मंडळाची स्थापना केली. कशासाठी पाहिजे नियामक मंडळ? नियामक मंडळाचे सुद्धा अध्यक्ष हे सरकार आयुक्तच असतात, त्यांचे सचिवसुद्धा त्या डिपार्टमेंटचे लीडर आहेत. आणि मग नियामक मंडळ आणि हे जे आहेत ते पतसंस्थांचे त्या ठिकाणी असणारे ते प्रतिनिधी नाहीत. सरकारातले एक्सपर्ट असणारे जे अनुभव 50-50 वर्ष ज्यांनी काढले ते त्या ठिकाणी संचालक नाहीत. तुम्ही एखाद्या साखर फॅक्टरी जे आहे पुन्हा त्या सुतगिरण्यांचे संचालक त्या ठिकाणी घातलेले आहेत. हे कशासाठी नियामक मंडळ पाहिजे? तर ह्याला अशा बरेच काय आमच्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही सरकारकडे मांडलेल्या आहेत ऑलरेडी आणि त्या बाबतीमध्ये आम्ही अजून प्रयत्नशील राहणार आहोत की बाबा रिझर्व्ह बँकेमध्ये आम्ही मोर्चा काढणार, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत रिझर्व्ह बँक असते. रिझर्व्ह बँक ही स्वयंभू एक संस्था आहे, तिला स्वतःची निर्णय क्षमता, त्यांना स्वतः निर्णय घ्यायचे असतात. परंतु शेवटी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शेवटी जे पॉलिटिशियन असतात ते त्यांचेच लागेबांधे असतात आणि त्याला अनुसरून हे जे तुम्ही प्रायव्हेट फायनान्स एक कंपनी तयार करता काय आणि ते PMC बँकेच्या माध्यमातून पैसे द्यायला सांग, त्यांची कॉपरेटिव्ह बँकेची सांगता काय, ते 20 वर्षातून ते तुम्ही परत देणार, त्याला रेट ऑफ इंटरेस्ट काय नाही, 2.5% फक्त डिव्हिडंड देणार, ते पण 10 वर्षाच्या नंतर त्याला सुरू होणार. वॉट इज दिस? तुमच्याकडे काय SBI कंपनी नव्हती का? SBI बँक नव्हती का? मोठ्या मोठ्या आज नॅशनलाइज बँका आहेत त्याच्यामध्ये तुम्ही मर्ज करायला पाहतील ना? तुम्ही एक प्रायव्हेट एक फायनान्स कंपनी तुम्ही त्या ठिकाणी तयार केली आणि त्याच्या माध्यमातून इथं काहीतरी घोळमाला आहे की नाही, मग त्याच्यावरती आम्ही आता आवाज उठवत आहोत. आता हे आता हे पूर्वी सांगितलं होतं मी की जे आपले फुटपाथवरती गोरगरीब छोटे छोटे उद्योजक, लहान सहान कर्जदार, जे घर बसल्या जे वयस्कर आज रिटायर्ड माणसं जे आहेत त्यांना जर संस्थेमध्ये ब्रांचमध्ये येता येत नाही, त्यांना घर बसल्या आपल्या देवाणघेवाण करता येईल. जसं आपण नॅशनल बँकेमध्ये आपली मोबाईल जॉईन केल्यानंतर जसं आपलं Google Pay वगैरे स्वाजेट तसं Shivam Pay असंही आपण करणार आहोत. मी जास्तीत जास्त त्यांना घरवरून सेवा कशी उपलब्ध करता येईल ह्या दृष्टिकोनातून, कारण हे आता हे जग आहे ते बदलत चाललं आहे, डेव्हलप. आज तुमच्यासारखी जनरेशन, तरुण जनरेशन यांना टाईम नाही बँकेमधून जायला, घरच्या घरी सगळे व्यवहार व्हायला पाहिजे. त्या अनुसरून कालाप्रमाणे जर आपण जर बदललो नाही तर आपलंसुद्धा अक्षी कोलॅप्स होऊन जावं, ह्याचा एक दूरदृष्टिकोन लक्षात ठेवून ह्या सगळ्या गोष्टी आपण तयार कर. नाही नाही, पण मी आमचे उपाध्यक्ष चव्हाण सर त्यांना मी इमिजिएट त्यावेळेला मी आदेश दिला की बाबा आज मोठ्या मोठ्या माणसाने एक सभागृह फक्त त्या ठिकाणी आहे ते बरोबर आहे, त्या ठिकाणी S1 सभागृह असावं अशी त्यांनी सूचना मांडली. ताबडतोब त्याच स्टेजवरती आम्ही डिक्लेअरसुद्धा करून टाकलं की आम्ही सभागृहाचं नाव S1 सभागृह देणार म्हणून. तर याच्या बाबतीमध्ये आम्ही एक राज्य सहकारी फेडरेशन आणि शिवकृपा एक लिडिंग बँक सोसायटी असल्यामुळे त्या माध्यमातून कमिशनरबरोबर आपल्या आमच्या बऱ्याच मीटिंग झाल्या आणि या बाबतीमध्ये काय कायद्यामध्ये बदल करायचे आणि आता असणारे कायदे चांगले काय आणि काय बदल करायला पाहिजे, त्या एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक थिंक टँक कमिटी म्हणून एक स्थापन केलेली आहे. त्या पतसंस्थेमध्ये एक प्रतिनिधी महाराष्ट्रातून मी स्वतः त्या थिंक टँक कमिटीमध्ये आहे आणि असे वेगवेगळ्या सहकार क्षेत्रातले बँकेंच्या प्रतिनिधी आहेत, सहकार कारखान्याचे प्रतिनिधी आहेत, कमिशनर आहेत आणि त्याला अनुसरून काय बदल करता येईल त्या माध्यमातून आमचे प्रयत्न चालणार आहेत. त्यामध्ये 3 मीटिंगसुद्धा झाल्या आमच्या कमिशनरबरोबर आणि ह्याचा रिपोर्टिंग संपूर्ण बायलॉज काय चेंज करायचे ते रिपोर्टिंग नंतर सहकार मंत्री, सहकार सचिव, सहकार मंत्री आणि नंतर मध्ये कॅबिनेटमध्ये जाणं द्यावं ते कायद्याचं रूपांतर विधानसभेमध्ये होईल. येवले शिरोप लावियेले दारी त्याचा वेलू गेला गगनावरी या उक्तीप्रमाणे खरोखरच 1982 साली स्थापन झालेली संस्था आज 100 शाखा आणि 7 विभागीय कार्यालयं, एक उत्तम असं प्रशासकीय कार्यालय या माध्यमातनं जवळपास 4,000 कोटीचा संमिश्र व्यवसाय संस्थेने केलेला आहे. 2,200 कोटीच्या ठेवी आहेत, 1,800 कोटीचं कर्ज वितरण आहे आणि हे सगळं गेली 40 वर्ष संस्था करते आहे आणि याच्यामध्ये प्रामाणिकपणा, निष्ठा, सचोटी आणि एकूणच व्यावसायिक दृष्टिकोनसुद्धा आपण जोपासलेला आहे.
आपल्या कर्मचारी 750 आहेत त्यांच्यासाठी ड्रेस कोड आहे, त्यांच्यासाठी आचारसंहिता आहे आणि मुख्य म्हणजे आपलं प्रशिक्षण केंद्र अतिशय उत्तम आहे. वर्षभर सातत्याने काही ठराविक कालावधीनंतर सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याचा परिणाम म्हणून आज आपल्या ठेवीला खूप मोठा विश्वास, लोक अगदी करोडांनी चेकनी ठेवी आपल्याकडे ठेवतात. हा आपला एक विश्वासार्हतेचा भाग आहे. कर्ज वितरण देखील आपण 2-2.5 कोटी रुपये कर्ज दिलं तरी आपला संस्थेचा चहा प्यायचा आणि कर्जाचा चेक घेऊन जायचा अशी अत्यंत उत्तम अशी कार्यपरंपरा असल्यामुळं लोकांचा विश्वास खूप आहे. आणखी सगळ्या सामाजिक याच्यामध्ये आपला सहभाग असतो, अगदी वृक्षारोपण असेल, सातारचा ग्रंथ महोत्सव असेल, दरवर्षी आपण त्याला प्रायोजकत्व देतो की ज्याचा समाजाला खूप उपयोग होतो. त्याचबरोबर ह्या ज्या काही नैसर्गिक आपत्ती येतात त्याच्या देखील आपण पुढे असतो. अगदी आत्ताचं करोनाचं आपण पाहिलं तर 41 लाख रुपयांचा निधी आपण शासनाला या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्या संस्थेमध्ये सुद्धा कोणालाही आजारपण येऊ नये ह्यासाठी आम्ही अतिशय कटाक्ष ठेवला. त्याचा परिणाम संस्था आपल्याला बंद ठेवावी लागलेली नाही, सतत कार्यरत राहिली. त्यामुळे करोनाच्या अडचणीत सुद्धा आपण आपल्या सगळ्या सभासदांना ग्राहकांना खूप आर्थिक मदत केली आणि त्यामुळं त्यांची विश्वासार्हता द्विगुणित झाली आणि आपल्या ठेवी सगळ्या परत आल्या. तर अशा चांगल्या पद्धतीची कामकाजाची परंपरा असल्यामुळं संस्थेला सगळ्या समाजातून खूप चांगला पाठिंबा मिळतो आहे आणि आम्हालाही काम करायला त्यामुळे उत्साह मिळतो आहे. आणि काही गोष्टी आम्ही कटाक्षाने पाळलेल्या आहेत. हे जे आत्ता मी सांगितलं की कर्ज वितरण असेल, कर्ज वितरणामध्ये सगळ्या नियमांचा योग्य वापर. ह्या 2 वर्ष सोडली तर त्याच्या आधी आपल्या संस्थेचा थकबाकी आणि NPA 1%च्याच होता सातत्याने 15 वर्ष. पण ह्या 2-3 वर्षामध्ये करोनामुळं थोडं झाल्यामुळं थोडंसं वाढलेलं आहे. पण साहेब म्हणाल्याप्रमाणे आम्ही निश्चितच त्याच्यामध्ये 1%च्या आसपास राहण्याचा आम्ही प्रयत्न. ब्युरो रिपोर्ट, प्रबोधन दिशा, न्यूज नवी मुंबई. पुढील बातमीसाठी अपडेट राहा, प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबा.